निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत। भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे। रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही। एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत। आकारनं सॅनिटरी नॅपकिन या विषयात फार चांगलं काम केलं असल्याचे गौरवोद्गार जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी काढलेत। पाहूयात। आपला जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा साधारण चांगला शिक्षित आहे, पण थोडंसं आपल्याला थोडं सोपं पण काम आहे। त्या दृष्टीने पण आपल्या जिल्ह्याचं काम चांगलं झालेलं आहे, त्याबद्दल नाही आहे। आकारने पण खूप छान काम केलेलं आहे। याच्यामध्ये ट्रेनिंगचा जो पार्ट आहे, कारण फक्त शिक्षकांना किंवा मुलींना आहे त्यातला देऊन ट्रेनिंग उपयोगाचं नाही, तर पालकांना दिलं पाहिजे, मुलांना दिलं पाहिजे, सगळ्यांना माहिती असायला पाहिजे या गोष्टीबाबत। ही गोष्ट आकारने केलेली आहे, त्यामुळे आकारचं मला कौतुक करायचं आहे। या बाबतीमध्ये जे पॅड तयार केला आहे ते इको फ्रेंडली आहे। जसं मगाशी देऊन सांगितलं की आपला हा जिल्हा इको सेन्सिटिव्ह आहे आणि त्याचं डिस्पोजल पण आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतं। त्या दृष्टीने हे खूप छान काम झालेलं आहे। इन्फोसिस फाउंडेशनने त्याला सपोर्ट दिल्यामुळे त्यांना अजून काम सोपं झालं आहे आणि त्यामुळे इन्फोसिसचं पण मला त्यांचा आभार व्यक्त करायचे आहे। परंतु एक टॅबू आपल्याकडे अजून राहतो काही याच्यामध्ये, कारण सगळ्यापर्यंत अजून हा पोचतो का नाही मला माहिती नाही अजून। त्यामुळे सगळ्यापर्यंत कसं जाईल, आपण पोचलं पाहिजे हे बघायला पाहिजे। कारण एक टॅबू राहतो आपल्याकडे 4 दिवस जे आहेत महिलांच्या दर महिन्याचे येणाऱ्या ह्याच्यामध्ये, की त्या दिवशी त्या 4 दिवसामध्ये त्यांना खूप त्रास होतो, त्यांना आपण समजून घेतलं पाहिजे। या गोष्टी जर पुरुषांपर्यंत पण गेल्या तर मला वाटतं की हा दिवस आपण साजरा केल्याबाबतचा सक्सेस झाला असं होईल। कारण पुरुषांनी तेवढ्याच ताकदीने महिलांना सपोर्ट केला पाहिजे या दिवसामध्ये सुद्धा। आणि फार दुःखाची गोष्ट आहे किंवा फार वेगळं घाणेरडं गोष्ट काम आहे असं काही नाही। हे जोपर्यंत सगळ्यांपर्यंत जात नाही तोपर्यंत या गोष्टीला थोडंसं आपल्याला लोकांना पोहोचण्यामध्ये किंवा त्याचा सहभाग वाढवण्यामध्ये थोडासा त्रास होत राहील। आकारचं काम आता जिल्ह्यामध्ये आहेच आहे, पण पुढे पण बाकी सर्व म्हणजे पूर्ण आपल्या राज्यामध्ये काम पूर्ण करावं, देशामध्ये पण पूर्ण केलं पाहिजे, कारण हे सगळ्यांची आवश्यकता आहे आणि त्या बाबतीत खूप छान कामं करतात आपण। त्याबद्दल आपल्याला आभार आपले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।